यांचा सन 2018-19 या वर्षाचा 32वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो। महोदय, मी आपल्या अनुमतीने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम 1974च्या कलम 24 अन्वये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो। महोदय, मी आपल्या अनुमतीने कोकण पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1998 मधील कलम 27च्या पोट कलम 4 अन्वये कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांचे सन 2021, 2022 व 2023 या कालावधीचा लेखावरील भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो। महोदय, मी आपल्या अनुमतीने तापी पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1998च्या कलम 27चे पोट कलम 4 अन्वये तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 25वा वार्षिक वित्तीय अहवाल तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचा सन 2020, 21, 22 चा स्वतंत्र लेखा परीक्षा व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो। महोदय, मी आपल्या अनुमतीने विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1997 मधील कलम 27च्या पोट कलम 4 अन्वये विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सन 2022-23 या वर्षाचा 26वा वार्षिक वित्तीय अहवाल विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सन 2020, 21 व 21-22 व 22-23 करिताचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो। सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत। महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394चा पोट कलम 2 अन्वये कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल महाराष्ट्र मेट्रो रेल्वे महामंडळ मर्यादित यांचा 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2023-24चा वर्षाचा वार्षिक अहवाल नॅशनल हाय स्पीड रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2023-24 या वर्षाचा 8वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो। अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले। सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील। अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांचा दिनांक 13 मार्च 23 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये झालेल्या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो। हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्या संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला। माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीच्या सन 2001-2 च्या 8व्या अहवालातील परिच्छेद 1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन 2023-24 च्या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवतो। लोकलेखा समितीच्या सन 2001-2002 च्या 8व्या अहवालातील परिच्छेद 2.1.28 नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेले सन 2023-24 या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवण्यात आले। औचित्याचे मुद्दे ठीक आहे, त्याआधी 1 मिनिट द्या। निर्णय देतो, पहिली निर्णय देतो। तुम्ही सदन मला दिलेला नाही, थांबा जरा, पहिली निर्णय देऊ दे। आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 3 सूचना प्राप्त झालेल्या आहेत, परंतु आज सन 2024-2025 च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस व चर्चारोध गिलोटीन असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 265 अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत। तसेच मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघाताच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी
घटनेच्या दिवशीच सभागृहात या घटनेची प्राथमिक माहिती सभागृहात दिली आहे. तसेच शासनाकडून कालच या घटनेसंदर्भातील निवेदन सभागृहासमोर करण्यात आले आहे. आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, आपण नाकारले असलं तरी कालची झालेली घटना आपल्या सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे. ज्या आमच्या पक्षाच्या कार्यालयावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला अध्यक्ष महोदय, बघा अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं आम्ही काल पण ठीक आहे. आंदोलन केलं अध्यक्ष महोदय, आम्ही केलेलं आंदोलन, आम्ही शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रात आंदोलन केलं, पण या पद्धतीनं पक्षाच्या कार्यालयाची काही गुंड प्रवृत्तीच्या या लोकांनी तोडफोड केली अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी 2 तास पूर्वी अध्यक्ष महोदय 2 तास पूर्वी पत्रकारांना माहिती होती, 2 तास पूर्वी पत्रकार पोहोचले होते. ठीक मग आहे. पोलिसांना ही माहिती कशी चला. नव्हती अध्यक्ष महोदय? ठीक आहे, पोलिसांना समजलं. चला पुढे. आमचे नेते राहुलजी गांधी, सोनियाजी ठीक आहे. गांधी यांच्या फोटोची मोडतोड केली, शाही अहो, फेकली, त्यांनी- विडंबना केली. आणि आपल्याला याही पलीकडे सांगतो अध्यक्ष महोदय की ज्या खुर्च्या तोडून पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, हे कुठली नीती आहे अध्यक्ष महोदय? ही कुठली गुंडगिरी आहे? म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीनं होत असेल तर आपण तिथे बसून आहात, महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या सर्वोच्च स्थानी बसून आहात. आपल्याकडून न्यायाची अपेक्षा अध्यक्ष ठीक आहे. महोदय की या ठिकाणी या सर्व ठीक आहे, लोकांवर कारवाई बसून घ्या. होणे झालं, हे अपेक्षित आहे अध्यक्ष झालं, महोदय. झालं. जे गुन्हे जे ठीक कलमा आहे, आता लावले पुढे गेले, जाऊया. त्या कलमा वडेट्टीवार साहेब, अत्यंत- तुम्ही मांडलेला मुद्दाची नोंद मी घेतलेली आहे. आता पुढे जाऊया. चला. नाही नाना, नाही असं नाही चालणार. ते उभे राहिले की तुम्ही उभे राहणार, तुम्ही उभे राहिले की नाही, असं नाही. चला, औचित्याचे मुद्दे. उपमुख्यमंत्री महोदय, 1 मिनिट. उपमुख्यमंत्र्यांचा ऐका. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदय बोला. अहो, त्यांचं ऐका ना, उपमुख्यमंत्री बोलतायत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष असं महोदय, नाही चालत. शांत बसा. आज सभागृह 11 वाजता आपण त्या ठिकाणी सुरू केलं. अनेक वर्ष आम्ही सभागृहामध्ये येतोय, तुम्हालाही माहिती आहे. अध्यक्ष महोदय, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचाही बाबासाहेबांच्यावर अधिकार आहे. बाबासाहेब हे सर्वांचे होते. आज ते महापुरुषामध्ये गणले जात आहेत. आपण ठराविक ठिकाणीच बाबासाहेबांचे फोटो लावून दिलेत. आमच्या इथे लावला पाहिजे, आमच्या इथेही लावला पाहिजे. आम्ही काय केलंय? तुम्हाला फोटो लावायचेत ना, तुम्ही परवानगी दिली ना, आमच्या इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांचे फोटो लावा. ठीक आहे. सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांचे फोटो लावा. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाहीये. 1. नंबर 2, आपल्या नियमाप्रमाणे या सभा असं नाही चालणार. बसून घ्या. काय मी बोलतोय, आपण उभे आहात, हे बरोबर दिसतं का? नाही, बरोबर आहे का? नाही, मग ठीक आहे, मला बोलू दे ना, मग तुम्ही मांडा. तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाहीये, लक्ष देऊ नका, रेकॉर्डवर येत नाहीये. आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक, पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये. त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा, प्रथा, प्रतिमा आणि सार्वभौमता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे, नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही इकडे फोटो लावले आहेत. फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाहीयेत, तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये. मग संधी मिळाली नाही तर परत तुम्ही मलाच सांगणार. त्यामुळे माझी विनंती आहे, सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये. त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा, सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे, त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे
आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. महाराज, अध्यक्ष महाराज, त्यांचं होते, त्यांचं झाल्यावर देतो, त्यांचं झाल्यावर होतो. बोला स्थगन मारणे आज स्थगन होऊ शकतो का? त्याच्यावर मंत्री चर्चा होऊ महोदय, शकते आपण का? बसा, आपण बसा मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं त्यांचं होऊ दे ना. असं कसं 2 मिनिटं? अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं बोला. सावरकर साहेब लवकर बोला. सभागृहाचा वेळ आपण घालवतो, असं नाही चालणार. अध्यक्ष महोदय, आपण सभागृहाला विनंती केली आहे. बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत. आम्हाला परवानगी द्यावी. आम्ही संविधान पाळणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आहोत. आम्ही फोटो ठेवले आहेत बाहेर. तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो आम्ही. आम्हाला परवानगी द्यावी. आज जे नाही, चित्र उभं माझी करून सभागृहाला राहिले, विनंती आहे. बघा, माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे. आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत. त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्कवर लावलंय ते काढावं. अध्यक्ष महाराज, अहो का बोला नाना. मला बोलायला दिला, तुम्हाला देतील ना गुलाबराव. बस बोलू, अरे मला बोलू दे ना आता. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करतो. अध्यक्ष महाराज, तो आपला अधिकार आहे. आपल्या अधिकाराप्रमाणे स्थगन आपण नाकारला. नाही, तुम्ही पहिली सांगा माझ्या विनंतीचा मान ठेवणार आहात की नाही एवढंच सांगा पहिली. बोला ना अध्यक्ष महाराज. मग चित्र काढा. नाही, बरोबर नाहीये. काढतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, अहो ते म्हणाले, थांबा जरा. असं नाही चालणार. बसून घ्या. सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील. संपला विषय. त्यांना बोलू दे, त्यानंतर ते काढतील. अध्यक्ष महाराज, एक मिनिट. अध्यक्ष महाराज, आपलं सभागृह चाललेलं आहे. फोटो आहे म्हणजे तुम्हाला काय दुखतं पोटात? थांब ना 2 मिनिट. काय करायला सांगता आम्हाला? 2 मिनिट थांब. याच्याने आम्ही कोणता अडथळा आणलाय अध्यक्ष महोदय? थांब ना 2 मिनिट. अध्यक्ष महाराज, सागर बसा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, थांब रे नितीन, थांबा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, नितीन थांबा. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी एवढंच. विरोध करणारे तुम्ही काय बाबासाहेबांचं नाव आहे? जाऊ दे. संविधानाला विरोध करणारे, संविधानाला विरोध करणारे, दलित माणूस संविधान निर्माता होऊ नये म्हणून सांगणारे तुम्ही काय सांगणार? असं नाही चालणार. चुकीचं आहे ना. काय आहे, बरोबर नाही. सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे. बाब क्रमांक 55 पान क्रमांक 37 यामध्ये PM श्री शाळेच्या अंतर्गत जे निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु मागच्या वेळी गणवेश हा विषय खूप कळीचा मुद्दा ठरला होता. कारण सेंट्रलाइज्ड
गणवेश झाल्यामुळे मुलांना दिवाळी आली तरी देखील जून महिन्यात जो गणवेश मिळाला पाहिजे तो आला नाही आणि ती राज्य शासनासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट होती. त्यामुळे आत्ताच या सेंट्रलाइज पद्धत रद्द करून गणवेशाची शाळांना ते अधिकार द्यावे किंवा जिल्हा स्तरावर त्याचे अधिकार द्यावे खरेदीचे आणि गणवेश वाटपाचे. बाब क्रमांक 140 पान क्रमांक 99 मोटार अपघात विभाग यामध्ये 80,14,13,000 इतका निधी तरतूद केलेली आहे. यामध्ये या मोटर व्हेकल ट्रिब्युनल मध्ये जवळजवळ 75% कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. आपण अधिकाऱ्यांना त्यांच्या सुधारित भत्त्यांसाठी आपण प्रोव्हिजन केली आहे, परंतु तिकडे जजेस सुद्धा नाही आहे. वर्षानुवर्ष खटले प्रलंबित आहेत मोटर व्हेकल ऍक्टच्या अंडर, तर त्याकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे. 75% कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे, ती भरती प्रक्रिया लवकर पूर्ण करावी. बाब क्रमांक 160 पान क्रमांक 113 कामगार कल्याण. आपण कामगार ही जी नागपूर येथील नारायण मेघाजी लोखंडे महाराष्ट्र श्रम विज्ञान संस्था आहे, याला वातानुकूलित करण्यासाठी आपण 55 लाख इतके आपण निधी तरतूद करतोय. परंतु ही एक अत्यंत गंभीर बाब आहे. याबद्दल मी वारंवार पत्रव्यवहार केलाय की नवी मुंबईमध्ये पनवेल येथे रायगडला एक हा मुद्दा पूर्ण करू द्या प्लीज. हा मुद्दा पूर्ण. नवी मुंबईच्या पनवेल येथील रायगड सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय याची खासगी जागेत आपलं कामगारचं ऑफिस सुरू आहे आणि ते बेकायदा चालू आहे. ते त्यांना पैसे देत नाही, ठरलेलं रेंट सुद्धा देत नाही आणि याची स्मॉल कॉजेस कोर्टमध्ये केस चालू आहे. हे जे विकास भांबरे आहे, ज्यांची जागा आपल्या लेबर डिपार्टमेंटने घेतली, ती खाली करत नाही, त्यांना पैसे देत नाही. शासनाचा अत्यंत ही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्वरित याबाबत काहीतरी विचार करावा. वारंवार मी यावर पत्रव्यवहार देखील केलेला आहे. सभापती महोदय, एकच मागणी मला एकच मुद्दा मांडू द्या आणि मग मी संपवते. बाब क्रमांक 162 पान क्रमांक 115 ग्राम विकास. आता 41,000 जवळजवळ हे आपले गाव आहेत आणि जवळजवळ 54% रुरल पॉप्युलेशन आहे. ग्रामसेवक आणि ही सगळी मंडळी जी आहेत ही अत्यंत महत्वाची. त्यांचा आपण सरपंच व सदस्य यांचं मानधन वाढवत आहे आणि ही स्वागतार्ह बाब आहे. त्यासाठी आपण 128,24,00,000 रुपये ठेवलेले आहेत. परंतु यांच्यासाठी जसं आमदारांना आमदार निवास आहे, यांची खूप जुनी मागणी आहे की जे सरपंच ग्रामसेवक मुंबईला येतात, मंत्रालयाला येतात, तर त्यांना कुठेही राहण्यासाठी जागा नाहीये. खारघरला ग्रामविकास विभागाची मोठी इमारत आहे, तिथे कुठेतरी आपल्याला ग्रामसेवकांना उतरण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली तर हे ग्रामसेवक कायमचे. शेवटचं वाक्य. आणि माझी अशी मागणी आहे की विधान परिषदेमध्ये ग्रामसेवकांसाठी काही जागा आपण यामध्ये कायदा आणू शकतो आणि ग्रामसेवकांमधनं सरपंचांमधनं काही जागा विधान परिषदेवर आपण आणल्या तर आपण या सगळ्या गावातल्या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक खूप मोठं पाऊल उचलू. धन्यवाद. धन्यवाद. सत्यजित तांबे. सभापती महोदय, सर्वप्रथम तर मला फार आनंद आज या गोष्टीचा होतोय की सभापतीच्या आसनावर आपण विराजमान आहात. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा एक मान आज या ठिकाणी झालेला आहे. ज्या अहिल्याबाईंच्या विचाराचे आपण सर्वजण पाईक आहोत, त्यांच्या विचाराचे वारसदार आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून आपण या ठिकाणी आज विराजमान आहात, त्याचा एक विशेष आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. सभापती महोदय, पृष्ठ क्रमांक 227 बाब क्रमांक 302 वर शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी शासनाने मेन्शन केलेल्या आहेत. या शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये आज ग्रामीण नव्हे तर शहरी भागामध्ये देखील एक फार मोठी नाराजी ही कर्मचारी बांधवांमध्ये दिसून येत आहे. कारण मुंबईमध्ये बसणारे अधिकारी हे शालेय पोषण आहाराच्या बाबतीत कुठले कुठले नवनवीन प्रकारचे पदार्थ मुंबईतून ठरवतात आणि ते पदार्थ त्या शाळांवरच्या कर्मचाऱ्यांना तयार करण्यास भाग पाडतात. अंड हातात धरून मुलांचे फोटो, केळी हातात धरून मुलांचे फोटो, खीर सारखा पदार्थ जो आपल्याकडे होऊ शकत नाही, त्या खिरीवर माशा बसतात आणि अशा नवनवीन प्रकारचे पदार्थ काढून वेठीस धरण्याचं काम या शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये चाललेले. सभापती महोदय, यावर शासनाने चांगल्या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे.
सभापती महोदय, या राज्यामधील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, मात्र त्यांच्याच सोयाबीनचं किंवा द्राक्षापासून बनणारे मनुके असतील असे जर पदार्थ आपण आपल्याच राज्यात तयार होणारे पदार्थ जर आपण शालेय पोषण आहारामध्ये टाकले तर निश्चितपणे त्याला शेतकऱ्यालाही न्याय मिळू शकतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील एक पोषक आहार या निमित्ताने मिळू शकतो. सभापती महोदय, पृष्ठ क्रमांक 27 बाब क्रमांक 38 वर शैक्षणिक क्षेत्रामध्ये चाललेल्या अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये शासनाने पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद केलेली आहे. राज्यातील शिक्षणाची अवस्था ही अत्यंत गंभीर झालेली आहे. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स नावाच्या जे ग्रेडिंग केलं राष्ट्रीय पातळीवरून पूर्ण राज्यांचं शिक्षणाच्या बाबतीमध्ये, त्याच्यामधून 2 नंबरच्या ग्रेडवरून महाराष्ट्र आता 7 नंबरच्या ग्रेडमध्ये गेलेला आहे. आणि त्याचं एकमेव कारण जे आहे ते म्हणजे शालेय शिक्षण विभाग असेल, उच्च तंत्र शिक्षण विभाग असेल किंवा कोणत्याही शिक्षण पद्धती असतील याच्याकडे शासनाचं दुर्लक्ष मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. आरटीईच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा संपल्याच्या नंतर चर्चा करू. खासगी शिक्षण शाळांना आपण त्या ठिकाणी आरटीईच्या बाबतीत पैसे देतो, ते पैसे वेळेवर मिळत नाही म्हणून इंग्लिश मिडियमच्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. टप्पा अनुदानाच्या बाबतीत 20%, 40%, 60%चा GR इलेक्शनच्या आधी शासनाने काढला, मात्र या पुरवणी मागण्यांमध्ये त्याची कुठली तरतूद शासनाने केली नाही. त्यामुळे एका बाजूला GR काढायचा आणि दुसऱ्या बाजूला त्याची आर्थिक तरतूद करायची नाही असं दुटप्पी धोरण शासनाने या ठिकाणी घेतलेलं दिसून येत आहे. दुर्दैवाने सत्ताधारी आमदार जे आहेत ते यावर मूग गिळून बसलेले आहेत, ते यावर बोलत नाही. त्यांनी देखील याच्यावर आवाज उठवला पाहिजे. मी काळे साहेबांशी बोलतो. वेतनेतर अनुदान, शिक्षण संस्थांना आपण वेतनेतर अनुदान देतो, ते वेतनेतर अनुदान देखील वेळेवर दिलं जात नाही आणि अतिशय तुटपुंज दिलं जातं. आज आपण पाहतो की या वेतनेतर अनुदानाच्या बाबतीमध्ये नाही मी तुमचाच आहे, परंतु शेवटी जी वस्तुस्थिती आहे तिथं मांडणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे वेतनेतर अनुदान जे आहे, हे वेतनेतर अनुदान आज सभापती महोदय शाळांमध्ये रंग मारायला सुद्धा पैसे शिक्षण संस्थांकडे नाहीयेत, बेंचेस घ्यायला पैसे नाहीयेत, फक्त पगाराचे पैसे आपण देतो आणि बाकीचे खर्च शासन संस्थांनी करावं किंवा लोकसहभागातून व्हावं अशी अपेक्षा करतो. मला असं वाटतं ते अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून सभापती महोदय या शालेय शिक्षण विभागाकडे देखील अतिशय महत्वपूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे. आता तुम्ही बेल मला इतक्या लवकर वाजवायला असं अपेक्षा नव्हती, पण ठीक आहे, आता तुम्ही मला मला वाटलं तुम्ही द्याल मला थोडं, आम्ही एवढं जिल्ह्याचं म्हणून 2-4 मिनिटं जास्त द्याल अशी अपेक्षा होती. प्लीज, मला अडचण नाही, मला काही अडचण नाही, सांगतोय तरी ते ऐकायला तुम्ही जेवढे यादी दिली आणि हात वर करताय त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. सभापती महोदय, शेवटचे 2 मुद्दे मी या ठिकाणी सांगतो. पृष्ठ क्रमांक 90 बाब क्रमांक 130 मध्ये जलसंपदा विभागाच्या बाबतीमध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांसाठी आपण मोठ्या प्रमाणात तरतूद केली. डावे आणि उजवे कालवे आपण पूर्ण केले. आता डाव्या आणि उजव्या कालव्यामधून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्यासाठी आपण बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून योजना केली. 850-900 कोटी रुपयाचे टेंडर या ठिकाणी दिले, वर्क ऑर्डर झाल्या. मात्र त्याचं जे डिझाईन बनवलेलं आहे ते डिझाईन असं पाहता लक्षात येतं की 50% फक्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. आणि म्हणून निळवंडेच्या पाण्याचा डाव्या आणि उजव्या कालव्यावरून जे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्याची जी योजना जलसंपदा विभागाने केलेली त्याचा पुनर्विचार करून त्याचं डिझाईन पुन्हा एकदा चेक करणं गरजेचं आहे. तोपर्यंत काम चालू होऊ नये अशी देखील माझी मागणी या निमित्ताने सभागृहामध्ये आहे. सभापती महोदय, आपल्या उत्तर अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याला जीवनदायी ठरणारं भंडारदारा जे धरण आहे ते 1926 साली 100 वर्ष पूर्ण करत आहे. ब्रिटिशांनी तयार केलेलं हे धरण, ज्याचं आज नाव आपण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे नाव दिलेलं आहे, या धरणाचं शतकपूर्तीच्या निमित्ताने जलसंपदा मंत्री तथा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 12 सप्टेंबर रोजी माझ्या आग्रहावरून एक बैठक घेतली आणि जलसंपदा विभाग आणि पर्यटन विभागाचा एक आपण त्याच्यामध्ये सामंजस्य करार केलेला आहे. आणि त्या कराराच्या माध्यमातून भंडारदारा धरणाच्या शतकपूर्तीच्या निमित्ताने वर्षभर कार्यक्रम 2026 साली घ्यायचे आणि पर्यटन भंडारदारा परिसरामध्ये आलं पाहिजे, यासाठी आपण आता एक मोठा उपक्रम राबवतोय. त्या सामंजस्य कराराची देखील अंमलबजावणी जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर झाली पाहिजे, जेणेकरून नाशिकला होणारा कुंभमेळा आणि भंडारदाराची शतकपूर्ती एकाच वेळेस येत असल्यामुळे भंडारदारा धरणाला जागतिक पातळीवर
पर्यटनाच्या बाबतीमध्ये घेऊन जाण्याची ही सुवर्ण संधी आहे आणि ती दवडता कामा नये असं मला या निमित्ताने सांगायचंय. सभापती महोदय, बोलण्यासारखे खूप मुद्दे, पण तुमची अडचण होऊ नये आणि म्हणून पहिलाच दिवस आहे आणि म्हणून तुमच्यासाठी म्हणून आज मी इथेच थांबतो. धन्यवाद. सचिन आहे सर. हा, बोला. सभापती महोदय, पुरवणी मागण्याच्या संदर्भात मी या ठिकाणी बोलणार आहे. बाब क्रमांक 56 यामध्ये आरटी रिइंबर्समेंट म्हणजे आरटीच्या अंतर्गत जे प्रतिपूर्ती होते त्या संदर्भातला उल्लेख त्यामध्ये आहे आणि इथे तरतूद फक्त 200 कोटी रुपये दर्शवण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर 23-24 पर्यंत ही प्रलंबित देयकं जे आहेत ते 1803 कोटीची आहेत आणि 24-25 मध्ये आणखी अंदाजित मागणी जी आहे ती 600 ते 650 कोटीची आहे. अशा प्रकारे 2400 ते 2500 कोटी एवढी रक्कम ज्या ठिकाणी आवश्यक आहे या आरटीच्या रिइंबर्समेंट करता ती फक्त या ठिकाणी 200 कोटीची करण्यात आलेली आहे. आरटी मधलं कलम 12 जे आहे त्या 12 अन्वये गरीब आणि वंचित घटकातील ज्या मुली आहेत आणि मुलं आहेत त्या मुलांचं शिक्षण इंटरनॅशनल स्कूलमध्ये चांगल्या शाळांमध्ये व्हावं या उदार दृष्टिकोनातून ही तरतूद त्या ठिकाणी भारताच्या कायद्यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणावरील अधिकार 2009 या अधिनियमाच्या अंतर्गत जी ही तरतूद आलेली आहे या तरतुदीच्या संदर्भात असं म्हटलं जातं की कलम 7 मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची ही जबाबदारी केंद्र शासनाची जबाबदारी आहे. कलम 8 प्रमाणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे. म्हणजे राज्य शासन आणि केंद्र शासन यांनी हे एन्श्योर करण्याची गरज आहे की जे गरीब वर्गातील मुलं आहेत आणि मुली आहेत त्यांचं शिक्षण दर्जेदार शाळेमध्ये व्हावं, प्राथमिकमध्ये व्हावं, माध्यमिकमध्ये व्हावं या दृष्टिकोनातून ही तरतूद आहे आणि त्यामध्ये 2400-2500 कोटी रुपयाची तरतूद आवश्यक असताना प्रत्यक्षात त्या ठिकाणी 200 कोटी रुपयाची तरतूद होणं आणि जवळजवळ 2200 कोटी रुपये हे थकीत ठेवणं याचा अर्थ असा आहे की त्या शाळांना आपण प्रोत्साहित करतो आहोत, त्या शाळांना अशा प्रकारचा आपण संदेश पाठवतो आहोत की या मुलांना तुम्ही शाळेमध्ये प्रवेश देऊ नका. या मुलांना प्रवेश जर दिला तर त्या ठिकाणची इकॉनॉमी ढासळेल, त्या शाळा कशा चालाव्यात या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. म्हणून या ठिकाणी तरतूद ही वाढवण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये जो गणवेशाचा भाग आहे त्यामध्ये 44,60,006 विद्यार्थी हे महाराष्ट्रामधले गणवेशाकरता पात्र आहेत. परंतु आतापर्यंत पहिला गणवेश जे 2 गणवेश द्यायला पाहिजेत त्यापैकी पहिला गणवेश जो आहे तो फक्त 40,81,212 विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. म्हणजे 91.5% विद्यार्थ्यांना फक्त आतापर्यंत मिळालेला आहे. तो ऑक्टोबरपर्यंत मिळालेला आहे. याचा अर्थ असा आहे की पहिलाच गणवेश मिळालेला नाही. दुसऱ्या गणवेशाची स्थिती तर अत्यंत चिंताजनक आहे. ज्यामध्ये कापडाचं वाटप मात्र बरोबर 44,60,006 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. हे जरी कापड पोहोचलेलं असलं तरी शाळा व्यवस्थापन समितीकडे हे काम दिलेलं असल्यामुळे आतापर्यंत फक्त 11,78,092 म्हणजे फक्त 26% गणवेश शिवून तयार आहेत. वितरित त्यापैकी फक्त 4,18,489 एवढेच फक्त वितरित झालेले आहेत. आणि हे स्काउट गाईडचे युनिफॉर्म आहेत. त्याच्यामुळे स्काउट गाईडचं वीर बाला आणि बालवीर अशा प्रकारचे आपण जे काही निर्माण करू पाहतो आहोत या माध्यमातून आणि त्याच्याकरता जो पोशाख आपण देतो आहोत तो अजूनपर्यंत शाळांना पोहोचला नाही. फक्त 9.38% विद्यार्थ्यांपर्यंत हा पोहोचलेला आहे. अजून 91% विद्यार्थ्यांपर्यंत हा पोशाख पोहोचलेला नाही. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि विचित्र गोष्ट आहे असं मला वाटते. त्यानंतर एक PM श्री स्कूल ही एक योजना आहे बाब क्रमांक 55 मध्ये. त्यामध्ये शाळा त्यांनी ज्या कव्हर केलेल्या आहेत त्या फक्त 311 ज्या प्राथमिक शाळा असतात ज्या शाळांमध्ये काही प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी उपलब्ध आहे अशा शाळा चांगल्या उन्नत कराव्यात, दर्जेदार कराव्यात या दृष्टिकोनातून केंद्र शासनाच्या 60% आणि 40% राज्य शासनाचा हिस्सा यातून निर्माण करावयाच्या ह्या एक आयडियल स्कूल, मॉडेल स्कूल अशा प्रकारचा दृष्टिकोन ठेवून ह्या ज्या PM श्री स्कूल ज्या सुरू करायच्या आहेत त्याचं उद्दिष्ट फार मोठं होतं. पण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 लाख शाळा असताना
फक्त 311 शाळा यावर्षी घेतल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्याकरता 124 कोटी 52 लाखाची फक्त तरतूद केलेली आहे, जी अत्यंत तुटपुंजी पडते आहे. मी या संदर्भात आपल्याला विनंती करेल की 10 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व 1 लाख शाळा कशा आदर्श होतील या दृष्टिकोनातून प्लॅन जर तयार करायचा असेल तर प्रत्येक बजेटमध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद होण्याची आवश्यकता आहे. बाब क्रमांक 57 मध्ये सभापती महोदय, माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाला वेतनेतर अनुदान देण्याची तरतूद आहे. आणि बोला बोला ताई बोला. तरी कृपया स्वीकृत व्हावा ही विनंती. ठीक आहे बोला. मानवी जीवनात बोला बोला. सन्मान्य सदस्य आपण बोला, मी ऐकतोय आपण बोला. बोलू ना. बोला, मला दुसरं नाव पुकारायला लागेल. मानवी जीवनात खेळाचे किती महत्व आहे हे सर्वांना माहीतच आहे. माझ्या धारावी विधान मतदारसंघामध्ये भारतरत्न राजीव गांधी क्रीडा जिल्हा संकुल आहे, जे 2013 मध्ये बांधण्यात आले. चला बोला, मी ऐकतोय. बोला आपण बोला, मी ऐकतोय. मला दुसरं नाव पुकारायला लागेल. हा, धारावी ही आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे. तिथे सगळी गरीब जनता आहे बोला. आणि या परिसरातील क्रीडा कौशल्याला प्रोत्साहन देण्यात यावं यासाठी हे संकुल बांधण्यात आलं होतं. बोला. एकेकाळी हे संकुल सर्वसामान्य कुटुंबातील एवढं होते मुलांना देतो. बसा. आणि क्रिकेटपटूसाठी आधार होतं. आम्हाला अपेक्षा होती तिथून स्टेट लेवलचे, नॅशनल लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू तयार होतील. पण इथे मला खेदाने नमूद करावं वाटतं की स्थानिक समुदाय, लोकप्रतिनिधी व राज्याच्या क्रीडा विभागाच्या तीव्र विरोधाकडे दुर्लक्ष करून 2019 मध्ये या क्रीडा संकुलाची देखभालीची जबाबदारी एका खासगी विकासाकडे देण्यात आली. आज मोठ्या खेदाने सांगावे लागत आहे की या चुकीच्या निर्णयामुळे सर्वांसाठी खुले असलेले लोकप्रिय क्रीडा केंद्राचे आता एक खासगी क्लबमध्ये रूपांतर झालेले आहे. त्यामुळे धारावीतील तरुणाई आणि व्यावसायिक क्रीडापटू त्यांना मिळणाऱ्या दर्जेदार प्रशिक्षणापासून वंचित झालेला आहे. कारण हे प्रशिक्षण एवढं महाग झालेलं आहे की हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालं आहे. मी उदाहरण द्यायचं झालं तर स्विमिंगसाठी तेव्हा जे रेट होते ते प्रति महिना 650 होते धारावीसाठी आणि इतर लोकांसाठी 750 होते. म्हणजे 2 महिन्यासाठी बघितलं तर 1300 रुपये होते धारावीसाठी आणि इतर लोकांसाठी 1500 रुपये होते. आणि त्यासाठी जो दिवस होते ते फक्त संडे वगळून सगळे दिवस म्हणजे जवळजवळ 52 दिवस होते. म्हणजे समज 50 दिवस जरी म्हटले तर 50 दिवस होते. पण आता जो खासगीकरण झाला आहे त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जे दिवस आहे ते 25 दिवस, अर्धे दिवस झालेले आहेत, 25 दिवस. आणि त्याचा जो खर्च आहे तो 19,000 रुपये एवढा घेतला जातो. त्यामुळे मी असे सांगेन आपल्याला या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी ही सार्वजनिक जागा एका खासगी विकासाच्या लोभासाठी, स्वार्थासाठी कशी गमावायला लागली याची चौकशी करण्याची मागणी करते. तसेच या संकुलाची देखभालीची जबाबदारी परत राज्य क्रीडा विभागाकडे सोपवण्यात यावी अशी मी विनंती करते. ठीक आहे, तुमचा काय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे? अध्यक्ष महोदय, अत्यंत मानवतेला संवेदना आणणारी आणि काळीबाफ असणारी घटना आहे. अध्यक्ष महोदय, कल्याणमध्ये एक योगीधाम नावाची सोसायटी आहे आणि या योगीधाम सोसायटीमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे MTDCचे मध्ये अकाउंटंट असलेले मॅनेजर अखिलेश शुक्ला राहतात. हे अखिलेश शुक्ला ज्या इमारतीमध्ये राहतात त्या इमारतीमध्ये विजय कळविट्टेकर नावाचे एक मराठी ग्रस्त राहतात. आता विजय कळविट्टेकर यांच्या घरी त्यांची पत्नी जी आहे ती आणि त्यांची मुलं ती तिकडे वावरत असताना शुक्ला यांच्या पत्नी रोज धूप लावतात म्हणून त्यांचं आपसात भांडण झालं. साहेब, भांडण एवढं विकोपाला गेलं की ते असं म्हणाले की तुम्ही काय आता पोलीस स्टेशनला, मुख्यमंत्री कार्यालयातून एक फोन येईल, तुम्हाला परत यावं लागेल. ते असं म्हणतात की तुम मराठी गंदे लोग, तुम मच्छी मटन खाते हो, झोपड़पट्टी में रहते हो, तुम मराठी नीच हो, तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने. अध्यक्ष महोदय, मराठी माणसावरती अन्याय. दुसरं आणि ते असं म्हणतात, शुक्ला कोण आहेत ते शोधा, ते असं म्हणतात की मी मंत्रालयात कामाला आहे,
तुझ्यासारखी 56 मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारतात. अध्यक्ष महोदय, हा मराठी माणसाचा अपमान आहे. कोण आहे शुक्ला? आणि लाल दिव्याचे गाडीवरती लाल दिवा लावून फिरतात, कधी येतात कधीही जातात, आणि मराठी माणसाची गळचेपी या महाराष्ट्रात होते. अध्यक्ष महोदय, हे कोण आहेत? हे तोटी आहेत का? हे अधिकारी असतील. आणि मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल. ठीक आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल. पोलीस स्टेशनला तुमची केस घेतली जाणार नाही. एवढी दादागिरी असेल तर या महाराष्ट्रात मारलं सर्वांना. आणि त्याने बाहेरची लोक आणून सगळ्यांनी त्या मराठी माणसाला मारहाण केली. तो माणूस आज हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे. या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सहन करणार नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हायगाई केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल. अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे देखील त्या ठिकाणी आदेश दिले जातील. श्री बाबाजी काळे, श्री बाबाजी काळे. बसा बसा. चला, बाबाजी काळे. महेश सावंत, श्री महेश सावंत. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यामध्ये बोलण्याला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये पुनर्वसनाचे मोठे प्रश्न या ठिकाणी अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. ज्या शेतकऱ्यांना जमिनी मिळाल्या नाहीत त्या शेतकऱ्यांना प्रस्ताव भरून सुद्धा त्यांना ताबे मिळत नाहीत. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये वादावादीचे प्रश्न अनेक दिवसापासून सुरू आहेत. माझी शासनाला अशी विनंती आहे की ज्यांना जमिनी द्यायच्या आहेत त्याऐवजी जास्तीत जास्त त्या जमिनीचा हेक्टरी मोबदला देऊन शेतकरी आणि शासन समन्वयाने हा पुनर्वसनाचा प्रश्न मिटवावा. कारण जमिनीचे ताबे देण्यास फार मोठ्या अडचणी तालुक्यामध्ये होत आहेत. तसेच ज्यांना जमिनी हव्या आहेत त्यांना विना अडचणी जमीन ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी देण्यास अडचण नाही. तसेच काही गावे अशी आहेत की त्यांना कॅनलचे पाणी मिळणार नाही व आजपर्यंत मिळालेही नाही, परंतु त्यांच्या जमिनीवर या ठिकाणी पुनर्वसनाचे लाभ क्षेत्राचे शिक्के आहेत. ती कुटुंब पूर्वी मोठी होती, परंतु गेल्या 30-35 वर्षामध्ये ती कुटुंब आता लोकसंख्या वाढल्यामुळं त्या प्रत्येक कुटुंबाला आता कमी जमिनी राहिलेल्या आहेत. त्यामध्ये काळूस आणि पंचक्रोशीतील अनेक गावं त्या ठिकाणी बाधित झालेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की त्यांना जर कॅनलचं पाणीच मिळणार नसेल आणि भविष्यात मिळणार पण नाही अशा जमिनीवरचे शिक्के काढावेत. कारण या लोकांनी अनेक दिवस आंदोलने करून शासनाशी चर्चा करून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना आश्वासनं दिली गेली, परंतु त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही. तरी भविष्य काळात आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी आदेश होऊन या सर्व पुनर्वसनच्या लोकांचे प्रश्न सुटावेत अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आळंदी शहराला जोडणारे सर्वच रस्ते एक चांगल्या प्रकारे होऊन वारकऱ्यांची त्या ठिकाणी चांगली सोय व्हावी आणि इंद्रायणीचा प्रश्न नदी त्या ठिकाणी अत्यंत प्रदूषणयुक्त झालेली आहे. ती प्रदूषण मुक्त होण्यासाठी वरच्या भागामध्ये MIDCच्या ज्या सर्व कंपन्या आहेत त्यांचं प्रदूषित पाणी थांबवण्यासाठी या ठिकाणी अध्यक्ष महोदय शासनाला आदेश व्हावेत. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी इंद्रायणीमध्ये महाराष्ट्रातून आणि संपूर्ण भारतातून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी लोक येत असतात.
त्यामुळं वारकऱ्यांना या ठिकाणी तशा पद्धतीची सोय व्हावी आणि चांगलं पाणी तीर्थ म्हणून इंद्रायणीचं मिळावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर माजी सरपंच अरुण रौंदळ यांची या ठिकाणी सर्व पुनर्वसनाचे प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा व्यक्त करून आणि माननीय अध्यक्ष महोदयांना औचित्याचा मुद्दा सोडून एक विनंती आहे की या ठिकाणी आमच्यासारखे नवीन सदस्य या सभागृहामध्ये आलेलो आहोत. आपल्या माध्यमातून मार्गदर्शकांच्या माध्यमातून 1 किंवा 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर सभागृहाची प्रथा परंपरा शिस्त नियमांची माहिती होण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर मिळून द्यावं अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो. ठीक आहे. आता आपण सन्मान्य मुख्यमंत्री 101 अन्वयाची चर्चा काल झालेली परवा झालेली त्यावरती उत्तर देतील. त्याआधी मी 2 घोषणा करू इच्छितो. औचित्य त्यानंतर उत्तरानंतर या 15व्या विधानसभेत 78 पहिल्यांदा निवडून आलेले सदस्य आहेत. या अधिवेशनाचा मर्यादित कालावधी विचारात घेता या अधिवेशनाच्या उर्वरित 2 दिवसात पहिल्यांदा निवडून आलेल्या सदस्यांना प्राधान्याने बोलण्याची संधी मी देण्याचे ठरवलेले आहे. सर्व सन्मान्य सदस्यांनी मला कृपया सहकार्य करावे. 15व्या विधानसभेत जवळजवळ 78 सदस्य पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. विधानसभेतील संसदीय आयुधांचे महत्त्व, त्याचे योग्य वापर व त्याबाबतची कार्यपद्धती अवगत करण्याकरिता तसेच सभागृहात नव्याने स्थापित करण्यात आलेल्या संगणकीय यंत्रणेच्या वापराबाबतचे प्रशिक्षण देण्याकरिता जानेवारी 2025च्या 2ऱ्या किंवा 3ऱ्या आठवड्यात मुंबई येथे 2 दिवसाचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याचे मी ठरवलेले आहे. प्रशिक्षणाचा कालावधी व स्थळ सर्व सदस्यांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. सर्व सदस्यांनी व विशेषतः पहिल्यांदाच निवडून आलेल्या सदस्यांनी सदर प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. सगळ्यांनी या. चला. सन्मान्य मुख्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, नियम 101 च्या अंतर्गत परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची जी काही प्रत आहे त्या शिल्पाला ज्या प्रकारे त्या ठिकाणी नुकसान पोहोचवण्यात आलं, तोडण्यात आलं आणि त्यानंतर उद्भवलेली परिस्थिती आणि त्याचवेळी बीड येथील मसाजोग या ठिकाणी झालेली जी काही निगृढ हत्या आहे, या 2 विषयांवर अल्पकालीन चर्चा या सभागृहामध्ये करण्यात आली. या चर्चेमध्ये सन्माननीय श्री नितीन राऊत साहेब, श्रीमती नमिताताई मुंदडा, श्री राजकुमारजी बडोले, सन्माननीय डॉक्टर राहुल पाटील, सन्माननीय श्री सुरेश धसजी, सन्माननीय श्री जितेंद्र आव्हाडजी, सन्माननीय श्री अभिमन्यू पवारजी, सन्माननीय नानाभाऊ पटोलेजी, सन्माननीय संदीप क्षीरसागरजी, सन्माननीय विजयसिंह पंडितजी, सन्माननीय सुनील प्रभुजी, सन्माननीय अनिल देशमुखजी, सन्माननीय राजेश विटेकरजी, सन्माननीय राजूजी धोंड, सन्माननीय श्री सिद्धार्थ खरात, सन्माननीय श्रीमती ज्योती गायकवाड, सन्माननीय बाबूराव कदम, सन्माननीय संजयजी मेश्राम, सन्माननीय श्री रोहित पवार, या सर्व सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि या घटनेच्या संदर्भात जी काही माहिती त्यांच्याकडे आहे किंवा जी काही त्यांनी प्राप्त केली आहे, जी माध्यमात आली आहे, त्यातनं जे काही प्रश्न उपस्थित झाले आहेत, अशा सगळ्या बाबींवर या ठिकाणी एक सविस्तर अशा प्रकारची चर्चा केली. पहिल्यांदा मी परभणीच्या प्रकरणाच्या संदर्भातली माहिती या सभागृहाला देऊ इच्छितो. परभणीमध्ये आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे दिनांक 10/12/2024 ला
साधारणपणे 4:30 ते 4:45च्या दरम्यान एक दत्तराव सोपनराव पवार वय 47 या माणसाने जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जी एक प्रतिकात्मक संविधानाची प्रत ठेवली होती ती तिथे तोडफोड केली, त्याची काच फोडली, ती खाली फेकली आणि त्यानंतर अनेक घटनांना त्या ठिकाणी सुरुवात झाली. मुळात जर आपण बघितलं तर ही घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांना जशी माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी पोहोचले, मोठ्या प्रमाणात जमाव त्या ठिकाणी वाढू लागला. जमावाने रोडवरनं जाणाऱ्या एका बसची, ट्रकची काच फोडली, रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. मात्र त्यातल्या काही लोकांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही या ठिकाणी या. जमावातले काही लोक, काही नेते मंडळी होती जी शांततेने हे सगळं झालं पाहिजे असा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं तुम्ही या ठिकाणी या. जिल्हाधिकारी आले. जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार घातला आणि त्यानंतर सगळ्यांची चर्चा करून तो जमाव तिथनं गेला. त्यातले 60-70 लोक मात्र थेट रेल्वे स्टेशनवर गेले आणि नंदीग्राम एक्सप्रेस जी होती त्याच्यासमोर त्यांनी रेल रोको केला. काही काळ तो रेल रोको चालला, मग त्यांनाही समजवण्यात आलं, त्यांनी तो रेल रोको परत घेतला. दरम्यानच्या काळामध्ये काही संघटनांनी दुसऱ्या दिवशीचा परभणी शहर आणि जिल्हा बंद अशा प्रकारचा एक बंद पुकारला आणि हा बंद पुकारल्यानंतर हा शांततेत व्हावा म्हणून या सगळ्या संघटनांना पोलिसांनी शांतता मीटिंगला पाचारण केलं. जवळपास 70 ते 80 विविध संघटनांचे कार्यकर्ते या शांतता मीटिंगला हजर होते आणि त्याच्यामध्ये जागा ठरल्या, कुठे कार्यक्रम होतील, कुठे रास्ता रोको होईल, कशा प्रकारे निवेदन दिलं जाईल. त्या हिशोबाने पोलिसांनी देखील 19 फिक्स पॉइंट तयार केले आणि त्यानंतर 11 डिसेंबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे 7-8 ठिकाणी हा चक्काजाम आंदोलन सुरू झालं. शांततेचं सुरू होतं आणि त्यातल्या 7 वेगवेगळ्या डेलिगेशन्सनी एक एक करून जिल्हाधिकाऱ्यांना भेटून शांतपणे आपली निवेदनं दिली आणि हा कार्यक्रम सुरू होता. या दरम्यान अचानक खानापूर फाटा, वसंतराव नाईक पुतळा, विसावा फाटा, गंगाखेड रोड या ठिकाणी काही आंदोलकांनी पहिल्यांदा टावर जाळण्याची सुरुवात केली. त्यानंतर 300-400 आंदोलक जमा झाले आणि या आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तोडफोड सुरू केली. मुळामध्ये ही घटना इतकी सिरियस होती की त्यामुळे व्यापाऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी बंद पाळलेला होता. कुठलंही दुकान उघडं नव्हतं. तथापि हा जो काही जमाव होता, हा जमाव बंद असलेल्या दुकानांची तोडफोड कर, त्यांचे CCTV फोड, बाहेर काहींच्या समोर तारा होत्या, वायर्स होत्या, त्या जाळण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं आणि मग दिसेल ती मोटर त्या ठिकाणी जाळण्याचं काम झालं. मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ज्या काही त्या ठिकाणी गाड्या होत्या त्या गाड्या जाळण्याचं काम झालं आणि हे सुरू असताना मग मात्र ही तोडफोड सुरू असताना पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी 12 वाजता परभणीमध्ये आता जो काही नवीन कलम आहे 163 भाग नाग त्यानुसार जमावबंदी घोषित केली. पण याची उग्रता वाढत होती. ती उग्रता वाढत असताना पोलिसांनी त्या ठिकाणी अश्रुधुराचा वापर केला, लाठीचार देखील त्या ठिकाणी केला आणि सगळ्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला.
यावेळी काही महिला होत्या, ज्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश केला आणि मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयात तोडफोड केली, काचा फोडल्या, त्या ठिकाणचे खुर्च्या फेकल्या, जिल्हाधिकाऱ्याच्या फायली फेकल्या. परंतु जिल्हाधिकाऱ्याने देखील अतिशय संयमाने, कोणाशी दुर्व्यवहार न करता त्या ठिकाणी सगळी परिस्थिती हाताळली. आणि यानंतर ज्यावेळी बाहेरून कुमक आली, SRPF आपण आणली, त्यानंतर मात्र सगळा जमाव शांत झाला आणि या संदर्भात एक प्रकारे शांतता प्रस्थापित झाली. या दरम्यान कुठले कुठले गुन्हे दाखल झाले हे आपण स्वतः वाचून दाखवले आहेत, त्यामुळे मी पुन्हा वाचून दाखवणार नाही. पण एकूण जे काही दगडफेक करणारे, जाळपोळ करणारे आहेत, यातल्या 51 लोकांना त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामध्ये 42 पुरुष, 3 महिला आणि 6 विधी संघर्षित बालकांचा समावेश होता. या 43 पुरुषांना 3 गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली. महिला आणि बालकांना अटक करण्यात आली नाही. महिलांना नोटीस देण्यात आली आणि घरी सोडून देण्यात आलं. त्यांच्यावर कुठलीही कारवाई या ठिकाणी करण्यात आली नाही. साधारणपणे हे जे काही अटक सत्र आहे हे 6 वाजेपर्यंत चालू होतं. 6 वाजेनंतर कुठलंही अटक सत्र या ठिकाणी करण्यात आलं नाही. आणि या अटक सत्राच्या दरम्यान साधारणपणे जे लोक या ठिकाणी व्हिडिओ फुटेजमध्ये तोडफोड करताना दिसत आहेत, कोणालाही मास्क वगैरे काही नाहीये, चेहरे सगळ्यांचे खुले आहेत आणि खुल्या चेहऱ्याने त्या ठिकाणी लाठ्या काठ्या घेऊन गाड्यांची तोडफोड करतायत, दुकानांची तोडफोड करतायत. अशा लोकांवर ही कारवाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर काही अजून फॅक्ट मला या निमित्ताने ठेवायचे आहेत. एक तर हा जो पवार आहे, जो काही आरोपी आहे, हा आरोपी मनोरुग्ण आहे. 2012 पासून त्याच्यावर ट्रीटमेंट चाललेली आहे. आणि त्या दिवशी खरं म्हणजे त्याचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. हा खरंच मनोरुग्ण आहे की नाही याच्याकरता 4 डॉक्टरची समिती तयार करण्यात आली होती. आणि या 4 डॉक्टरच्या समितीमध्ये हे सगळे सायकियाट्री विभागाचे 4ही डॉक्टर आहेत. एक त्यातले हेड ऑफ द डिपार्टमेंट आहेत. त्यांनी जो काही याच्या संदर्भातले याचे कागदपत्र आणि याची टेस्ट घेऊन जो रिपोर्ट दिला आहे त्यात त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे की ॲज पर सिरियल मेंटल स्टेटस एक्झामिनेशन ऑब्झर्वेशन अँड अवेलेबल प्रिव्हियस ट्रीटमेंट रेकॉर्ड इट कॅन बी रेफर्ड दॅट ही हॅज अ मेंटल इलनेस, सायकोटिक इलनेस vis-a-vis mood disorder, is on treatment for the same. He has understood the meaning of the wrongful act and he has realized the consequences of the wrongful act. He needs to take regular treatment of psychiatrist. त्यात पुढे त्यांनी हे म्हटलंय की he has been seeking treatment for behavioral issues and alcohol use from Parbhani and Akola based on psychiatrist since 2012. He is aware of his mental illness and seeking help for the same. He has expressed feeling of guilt, hopelessness, death wishes intermittently in reaction to the current life event. त्यामुळे मुळातच पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ही जी काही एक कॉन्स्पिरसी थिअरी तयार करण्यात येते की सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला आणि मग त्या मोर्चात काहीतरी संविधानाच्या विरुद्ध बोललं गेलं आणि मग त्याच्यातनं अशा प्रकारची घटना झाली, म्हणून ते देखील या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे. सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला होता 11:10 ते 12:35 आणि या मोर्चामध्ये कोण होत त्याच दिवशी, त्याच्यानंतर 5 तासांनी घटना झाली आहे. हा जो व्यक्ती आहे हा या मोर्चात नाही, हा आपल्या बहिणीच्या घरून तिथे आलाय आणि
या मोर्चामध्ये कोण कोण उपस्थित होते? आमदार राहुल पाटील आपण उपस्थित होतात, स्वतः राहुल पाटील उपस्थित होते, आपले उभाठा आपल्या शिंदे गटाचे आनंद भरोसे, सुभाष जावळे, मराठा समन्वयक उपस्थित होते. याच्यामध्ये केवळ राहुल पाटील या ठिकाणी सांगतील, याच्यामध्ये केवळ आणि केवळ बांगलादेशातल्या हिंदूंच्या संदर्भात, बांगलादेशातल्या अल्पसंख्याकांच्या संदर्भात मागणी करण्यात आली. कुठल्याही राजकीय नेत्याने त्या ठिकाणी भाषण केलं नाही, केवळ साधू संतांनी भाषण केलं. भारताच्या संविधानाच्या संदर्भात एक शब्द देखील त्याच्यामध्ये बोलण्यात आला नाही. सर्वपक्षीय लोक त्या ठिकाणी होते. त्यामुळे ही कॉन्स्पिरसी थिअरी तयार करणं म्हणजे एक प्रकारे समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं आहे. ही कुठेही हिंदू विरुद्ध दलित अशा प्रकारची दंगल नाही. आणि हे जे काही संविधान भारताचं आहे हे आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे संविधानाचा अपमान करणारा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असेल, त्याच्या जाती धर्म पंथाकडे न पाहता त्याच्यावर जी काही कडक कारवाई करता येईल ती कारवाई केली पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या संदर्भात पहिल्यांदा तर ही कारवाई कुठल्याही जाती द्वेषातनं तयार झालेली नाही, कुठल्याही कॉन्स्पिरसीतनं अशा प्रकारे घटना घडलेली नाही, तर एका मनोरुग्णाने अशा प्रकारची घटना करून एक प्रकारे शहराचं स्वास्थ्य पूर्ण खराब केलेलं आहे. आता याच्यामध्ये एक अजून डिफरन्सिएशन केलं पाहिजे की या ठिकाणी बहुतांश आंदोलक, बहुतांश हे शांततेने आंदोलन करत होते. ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे पूर्ण प्रशासनाला सहकार्य करून त्यांनी ते आंदोलन केलं. हे हजारो लोक होते. 200-300 लोक केवळ असे होते की ज्यांनी या आंदोलनाला पूर्णपणे गालबोट लावलं. आणि समोरून कुठलाही फोर्स नाहीये, परंतु कुठल्या तरी उद्वेगानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. आणि म्हणून ही जी कारवाई आहे आता ती अधिकची झाली आहे का याच्यावर मी येणार आहे. पण एक गोष्ट या सभागृहाने देखील लक्षात घेतली पाहिजे की जर बहुतांश लोक शांततेनं त्या ठिकाणी आंदोलन करत असतील तो राईटफुल अधिकार आहे. अशा वेळी जर काही लोक तोडफोड करत असतील तर आपल्याला हे ठरवायचं आहे की अशा प्रकारचा लॉलेसनेस आपण मान्य केला पाहिजे का. एक कोणीतरी मनोरुग्ण अशा प्रकारची कारवाई करतो आणि त्याच्यानंतर आपण बघा लोकांचं नुकसान किती झालंय. या ठिकाणी सरकारी कार्यालयांचं नुकसान तर आहेच, पण सामान्य जे नागरिक आहेत यांच्या गाड्या तोडल्या, टू व्हीलर तोडल्या, दुकानं तोडली, त्याचं देखील प्राथमिक नुकसान 1,89,54,400 कोटी रुपयाचं आहे. या लोकांचा काही संबंध नाही आहे या घटनेशी, पण त्यांचं अशा प्रकारे नुकसान हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण हे सगळं होत असताना एक विषय सातत्याने या ठिकाणी आला, कोम्बिंग ऑपरेशनच्या संदर्भात. खरं म्हणजे साधारण 4-4:30 वाजता मला सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की मला माहिती मिळते की काहीतरी कोम्बिंग ऑपरेशन चाललंय. मी तात्काळ पोलिसांशी बोललो. त्यांना म्हटलं कशाचं कोम्बिंग ऑपरेशन करताय. म्हणाले आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करत नाही, जे अपरंटली दिसत आहेत व्हिडिओ त्यांना आम्ही पकडतोय. मी त्यांना म्हटलं त्याचाही संदेश चांगला जात नाही. त्यानंतर आयजींचं, माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं एकत्रित बोलणं झालं आणि 6 वाजेनंतर कुठल्याही वस्तीमध्ये कोणीही गेलेलं नाही. 6 वाजेनंतर कोणाला अटक देखील केलेली नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय हे काही योग्य नाही किंवा हे वस्तुस्थितीला धरून नाही. मात्र यामध्ये एक तक्रार ही आलेली आहे की पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त या ठिकाणी बळाचा वापर केला किंवा रॅशली बळाचा वापर केला.
निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होतपर्यंत अशोक घोरबाण यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल आणि त्यांना सस्पेंड करून याची चौकशी पूर्णपणे केली जाईल की त्यांनी वाजवीपेक्षा अधिक अशा प्रकारचा या ठिकाणी बळाचा वापर केला आहे का. दुसरा एक मुद्दा या ठिकाणी आला, वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करण्यात आली. मुळामध्ये ही जर घटना आपण बघितली तर या ज्या आमच्या भगिनी आहेत वत्सलाबाई या हायपर अग्रेसिव्ह होत्या आणि त्या अग्रेशन मध्ये त्यांनी आपल्या एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला केला. त्याचे सर्व साक्षी पुरावे आहेत आणि त्या महिला कॉन्स्टेबल ऍडमिट आहेत आणि त्याही मागासवर्गीय भटक्या विमुक्त आहेत. म्हणजे आपण पोलिसांची जात पाहत नाही. आणि त्याच्यानंतर तो हल्ला झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारे जर कोणी मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असेल तर पोलिसांना, महिला पोलीस होत्या, त्यांना जबरदस्ती उचलून गाडीत बसवून न्यावं लागलं. कारण पोलिसांवरच जर हल्ला झाला तर पोलिसांनी इतरांची सुरक्षा कशी करायची. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे मला असं वाटतं की ही जी काही बाब आहे ती अत्यंत महत्वाची आहे. यासोबत जो काही एक आंदोलक आहेत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी. हे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जे आहेत हे लॉचं शिक्षण घेत होते. साधारण मूळ हे लातूर जिल्ह्यातले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा परिवार आहे. पुण्यामध्ये आले, मग परभणीमध्ये शिक्षण घेत आहेत. यांच्या सूर्यवंशींच्या संदर्भात वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी सगळी जाळपोळ चालू होती त्यावेळी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसतात त्यांना अटक करण्यात आली. त्यात सूर्यवंशींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर 2 वेळा मॅजिस्ट्रेट पुढे त्यांना उभं करण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने लिहिलेलं माझ्याकडे जो काही ऑर्डर पास करतात त्या ऑर्डरची कॉपी आहे ती मी आपल्याला देतो. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला 3rd डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का. त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही. ते पूर्ण वेळ पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत, अनएडिटेड 100%. त्या पूर्ण व्हिडिओ फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाही. आणि आपण पोस्टमॉर्टम रिपोर्टचं पहिलं पान सगळ्यांनी वाचलं, पण त्यासोबत त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन आहे त्या मेडिकल एक्झामिनेशन मध्ये लिहिलेलं आहे की त्यांना सीओपीडी म्हणजे श्वसनाचा दुर्धर आजार आहे आणि ब्रेथलेसनेस आहे असं त्यांच्या मेडिकल एक्झामिनेशन मध्ये लिहिलेलं आहे. दुसरं, त्यांच्या मेडिकल एक्झामिनेशन मध्ये त्यांच्या ज्या जुना जखमा आहेत त्याचा देखील उल्लेख आहे. त्यांचा इथला बोन तुटलेला होता, तो जुना होता, त्यांनी सांगितलं त्याचा देखील उल्लेख हा त्याच्यामध्ये आहे. पोलीस कस्टडीतनं ज्यावेळेस ते एमसीआर मध्ये गेले त्यावेळेस एमसीआर मध्ये जेलमध्ये असताना सकाळच्या वेळी त्यांना जळजळत आहे म्हणून त्यांचा जो एक कैदी होता त्यांनी तक्रार केली. ती तक्रार केल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक शंका या तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदा तर जरी त्या सगळ्या प्रकरणातले ते आरोपी असले तरी देखील गरीब समाजाचे आहेत, वडार समाजाचे आहेत, मागासवर्गीय आहेत आणि म्हणून पैशाने काही कोणाचा जीव परत येत नाही. तथापि
त्यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल. आणि ज्या शंका उपस्थित झाल्या, शेवटी शंका जर उपस्थित झाल्या असतील तर त्याचं निरसन झालं पाहिजे, केवळ एकतर्फी होऊन चालणार नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही केली जाईल. आणि ही करत असताना नानाभाऊ आपल्यालाही सांगतो आणि नितीन राऊत साहेब आपल्यालाही सांगतो, 1998 नंतर माननीय उच्च न्यायालयाने निर्णय घेतला की न्यायालयीन चौकशी करता आम्ही सिटिंग जज देणार नाही. आपण त्यांना पत्र पाठवतो, ते रिटायर्ड जजची नावं पाठवतात, त्याच्यावरच आपण न्यायालयीन चौकशी करतो. तशा प्रकारे जे काही संशय याच्यात तयार झालेले आहेत त्या संशयाच्या संदर्भातली न्यायालयीन चौकशी ही निश्चितपणे केली जाईल. माझी या माध्यमातनं सगळ्यांना अपील आहे की काही लोकांना असं वाटतं की या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहू नये. काही अशा शक्ती आहेत की ज्या जाती जातीमध्ये दंगे पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण मुळामध्ये संविधान सगळ्यांचं आहे आणि त्यामुळे संविधानाच्या संदर्भातला झालेला अपमान हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे. याला कुठल्या जाती धर्माशी जोडून आपण जर त्यात भेद निर्माण करू लागलो तर मला असं वाटतं की मग आपल्यापैकी कोणीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव घेण्याची लायकी ठेवणार असणार नाही. आपल्याला या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि विशेषतः आमच्यासारख्या तुमच्यासारख्या सगळ्या राजकीय नेत्यांनी अशा प्रकरणांमध्ये संयमाने जेवढ्या लवकर तणाव कमी होऊ शकेल तो तणाव कमी करण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे. एवढीच माझी या निमित्ताने अपील आहे. अध्यक्ष महोदय, यासोबत बीडमध्ये जे प्रकरण मसाजोगला या ठिकाणी झालं, ते प्रकरण अत्यंत गंभीर आहे. यातनं खरं म्हणजे एक केवळ संतोष अण्णा देशमुख यांची निगृण हत्या करण्यात आली इथपर्यंत हे प्रकरण मर्यादित नाही. या प्रकरणाची पाळंमुळं खोदावी लागतील आणि त्यातनं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारची लॉलेसनेसची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती आपल्याला संपवावी लागेल. आपण जर याची पार्श्वभूमी थोडी बघितली तर खऱ्या अर्थानं आवाडा एनर्जी यांनी एक फार मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी सोलरमध्ये केलेली आहे. बीडमध्ये केली आहे. त्यांचं नाव आवाडा ग्रीन एनर्जी आहे. ते सोलर आणि पवन चक्कीचं काम करतात. त्या पवन चक्कीमध्ये त्यांनी केलेली आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामं निघतायत, लोकांना रोजगार मिळतो आहे. आणि म्हणून काही लोक ही कामं आम्हालाच द्या, आम्ही म्हणू त्या रेटनेच द्या, आणि नसतील द्यायची तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या, अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी वावरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग यातलाच एक प्रकार जो आहे, साधारणपणे 6/12/2024 रोजी 12-12:30च्या दरम्यान हे जे मसाजोग इथे आवाडा ग्रीन एनर्जीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले असे सगळे जे काही आरोपी आहेत ते आरोपी त्या ठिकाणी गेले. पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिवीगाळ आणि मारहाण केली. त्यानंतर तिथले सिनियर मॅनेजर, प्रोजेक्ट मॅनेजर शिवाजीराव थोपटे हे त्या ठिकाणी आले, त्यांना देखील त्यांनी मारहाण केली.
आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की अशा प्रकारे हे येऊन मारहाण करतायत आणि हे गुन्हे जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे थोडी मारहाण झाली आणि अर्थातच देशमुखांसोबत देखील अनेक लोक आले होते. त्यांनी एक प्रकारे हे येऊन इथे जर दादागिरी करत असतील तर यांना धडा शिकवला पाहिजे या हिशोबाने त्यांना थोडा चोप दिला आणि त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की कशा प्रकारे हे गुन्हे वगैरे दादागिरी करत होते आणि कशा प्रकारे त्यांना मार खावा लागला अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे 9 तारखेला 9/12/2024 संतोष अण्णा हे 4 चाकी वाहनातनं त्या ठिकाणी आपल्या गावी परत जात होते. एकटेच होते, कोणीच नव्हतं सोबत. पेट्रोल पंपावर थांबले, तिथे त्यांचे आत्ते भाऊ आहेत ते त्यांना दिसले. त्यांनी त्यांना बोलवलं की चल माझ्यासोबत. ते ड्रायव्हिंग सीटवर बसले, हे बाजूच्या जागेवर बसले आणि हे त्या ठिकाणून निघाले. ज्यावेळी ते निघाले त्यावेळी टोल नाक्याजवळ काळ्या रंगाची एक स्कॉर्पिओ आणि त्याच्या मागे एक अजून गाडी, अशा या गाड्या त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होत्या. यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली. मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं. इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साईडची काच फोडली. त्यांना असं वाटलं की संतोष अण्णा या बाजूलाच बसले आहेत, पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलाय. पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले, त्या ठिकाणी ती काच फोडली. त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकलं आणि बराच वेळ पहिल्यांदा त्या गाडीमध्येच त्यांना मारहाण करत होते. अशा प्रकारचं अशा प्रकारच्या तारा होत्या की ज्या तारांच्या अशा त्या गुंडाळून आणि जे पाठीवर सगळे व्रण दिसत आहेत ते याचे व्रण आहेत. याने त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्याच्यानंतर पुढे त्यांना उतरवून मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळी असं लक्षात आलं की आता हे जिवंत नाहीत त्यावेळी त्यांना सोडून हे सगळे लोक पळाले. आता या सगळ्या याच्यात सातत्याने सरपंचांचा भाऊ हा घुले यांच्या संपर्कात होता आणि तो घुले त्यांना सारखा सांगायचा 20 मिनिटात सोडतोय, 15 मिनिटात सोडतोय. अशा प्रकारे चाटेंच्या आजो माणिक जयराम माणिक चाटे, विष्णू महादेव चाटे 45 वर्षीय विष्णू महादेव चाटेच्या संपर्कात होता. तो सारखा सांगायचा सोडतोय, पण त्यांनी त्यांना काही सोडलं नाही. प्रचंड मारहाण त्यांना त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू आहे. यात एकच फक्त सुरेश अण्णांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला, कारण काही गोष्टी या रेकॉर्डवर ठीक असल्या पाहिजे म्हणून सांगतो की हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाळण्यात आले, ही वस्तुस्थिती नाही आहे. त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे, पण डोळे जाळण्यात आलेले नाही आहेत. पण जो काही त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निगृढ अशा प्रकारची ही हत्या झालेली आहे. आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही 6 तारखेची घटना झाली. या 6 तारखेच्या घटनेवर एट्रॉसिटी हा उशिरा का दाखल करण्यात आला.
त्याचं प्रामुख्याने कारण असं होतं की 6 तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे, ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपटेंनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे तिथे अॅट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही. 4 दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ॲडिशनल फिर्याद अमरदीप सोनवणेची दिली, अमरदीप सोनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर अॅट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली. याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे, ती म्हणजे 29/11/2024 रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे. तिच्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक जो काही असेल वर विष्णू चाटे याच्या मोबाईल क्रमांक जो काही असेल यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली. तसेच दुपारी 14:30 सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आवादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा 2 करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. हा गुन्हा आधी घडलेला आहे, त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय. मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे. पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे. आमच्या सोबत आहे, यांच्या सोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे. कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण मी काल देखील बोललो, ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं, सुरेश अण्णांनी देखील सांगितलं, कोणावरही 307 लावायच्या, कोणावरही वेगवेगळ्या केसेस लावायच्या. मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे. मी काल देखील डीजींना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे. पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे, मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बिसमरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्ढावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे यापुढे सहन केलं जाणार नाही. मी या सभागृहाला आश्वस्त करतो, या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे, कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत, त्यामुळे 302 वगैरे सगळं तर लागेलच. पण सोबत यांच्या सोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये, हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात. त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल. पुराणवयानेही जे जे लोक या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा
या गुन्ह्याला एड करतायत अशा प्रकारचं निष्पन्न झालं, त्यांनाही संघटित गुन्हेगारीचा भाग समजून त्यांनाही मोकामध्ये टाकण्यात येईल आणि बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफिया, बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणारे अशा प्रकारचे जे लोक आहेत, भूमाफिया पण असतील, एक मोहीम हातामध्ये घेऊन या सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल आणि हे जे सगळं प्रकरण आहे, या प्रकरणामध्ये 2 प्रकारची चौकशी आम्ही करणार आहोत. एक आयजी लेवल अधिकारी यांच्या अंतर्गत एसआयटी तयार केलेली आहे. ती एसआयटी या प्रकरणाची पूर्ण चौकशी करेल आणि दुसरीकडे, कारण शेवटी एसआयटी चौकशी करताना गुन्ह्याच्या अनुषंगाने करते, इकोसिस्टीमच्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे म्हणून न्यायालयीन चौकशी देखील या संपूर्ण प्रकरणाची या ठिकाणी केली जाईल. टाइमलाईन आपण साधारणपणे 3 ते 6 महिन्यात पूर्ण करू. 3 ते 6 महिन्यात. आणि स्वर्गीय संतोष देशमुख जे आहेत, यांच्यासारखा एक युवा सरपंच, खरं म्हणजे मी मगाशी देखील बोललो, कोणाच्या जीवाचं मोल आपण पैशाने करू शकत नाही, तथापि एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या परिवाराला 10 लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येईल आणि या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता आणि त्यासोबत या ठिकाणी जी प्रकरणं बाहेर येत आहेत, या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या एसपींना ट्रान्सफर करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मी घेतलेला आहे. महाजनांचा जो विषय, पाटीलला तो ऑलरेडी आपण सस्पेंड केलाय, पण महाजनांच्या संदर्भात मी माहिती घेतली. बघा, चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाइमलाईन सांगतो आणि ही जी टाइमलाईन आहे ही सगळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये उपलब्ध आहे. 15:24 किडनॅपिंग झालं. 15:35 महाजन यांना मृतकाच्या भावाचा फोन आला. 15:43 सुदर्शन घुलेचं लोकेशन हे त्यांनी चिचोली माळी शिवारात असल्याचं महाजनांनी असर्टन केलं. 15:52 शासकीय आपलं वाहन त्या ठिकाणून रवाना झालेलं आहे आणि त्या भागामध्ये, पूर्ण भागामध्ये स्वतः महाजन आपली टीम घेऊन फिरताना दिसत आहेत. 16:26 त्या ठिकाणी त्यांचं बोलणं हे शिवराज देशमुख म्हणजे जे त्यांचे आत्ते भाऊ आहेत, जे ड्रायव्हर होते, त्यांच्याशी झालेलं आहे आणि 16:36 देखील त्यांचं टोल नाक्यावर लोकेशन दिसत आहे पूर्ण त्यांच्या टीम सहित. त्यामुळे या संपूर्ण केसमध्ये सर्वात क्विक रिस्पॉन्स जर कोणी दिला असेल तर हे जे काही पीए महाजन आहेत त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याबद्दल घरच्यांची देखील तक्रार नाही आहे. त्यामुळे चुकीच्या माणसावर कारवाई होऊ नये. बाकी इतरांनी ज्या वेगानं कारवाई करण्याची गरज होती ती कारवाई न केल्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मी पुन्हा एकदा सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं ही सरकारची आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठल्याही प्रकारे जातीय तणाव निर्माण होऊ नये, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणी कोणाला लुटताय, ओरबाडताय, खंडणी वसूल करताय, अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत. या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये देखील पोलीस विभागाला तत्परतेनं कारवाई करण्याकरता या ठिकाणी सांगितलं जाईल. ते असेल तर बघू, तो काही प्रश्न नाही.
नाही नाही, ते ठीक आहे, तो प्रश्न नाही. बघा, मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करतोय तर कनिष्ठांवर करायला काय प्रॉब्लेम आहे, पण जो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही. पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं. हा फोर्स आहे. या फोर्समध्ये जर कोणी ठीक काम करत असेल त्याला तुम्ही केवळ जनभावने करता किंवा एखाद्या गोष्टी करता विक्टिमाइज केलं तर पोलिसही मग काम करणार नाहीत, ते हात झटकतील. आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये गांभीर्याने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आहे, त्याच्यावर शासन कारवाई करेल एवढंच या निमित्ताने सांगतो. बसा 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 बसा. नाही ना, मुळीच नाही, बसा खाली बसा. मुळीच नाही. 101च्या चर्चेत राईट टू रिप्लाय नसतो. तुम्हाला पाहिजे असेल तर मी रुलिंग देतो. नियम वाचून दाखवू का? नियम मुळीच नाही. कशाला राईट टू रिप्लाय नसतो का द्यायचा? नाही. चला, औचित्य. सभागृहात या विषयावर चर्चा झालेली आहे. आता सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. चला, कोणाचा नंबर होता? महेश सावंत. श्री महेश सावंत. हो, नाही संपलं ना, अजून आहे. श्री महेश शिंदे. नाही संपलं ना अजून. अध्यक्ष महोदय, महेश सावंत अजून महेश सावंत बोला. बसा. शिंदे, महेश शिंदेजी बसा. नाही त्याला बोलायला तर मिळालं श्री पाहिजे. महेश सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज दी मला संधी तुम्ही दिली औचित्याचा प्रश्न. माझ्या विभागातील साहेब 33-7 माडा अंतर्गत जे काही विकासक झाले, जवळजवळ 15 ते 20 इमारती गेले 10 ते 15 वर्षापासून वंचित झालेले आहेत. विकासकाच्या काही कारणामुळे काही विकासक जेलमध्ये गेले आहेत, काही विकासक आर्थिक बाजूमुळे कमजोर झालेले आहेत. अशामुळे जे माझे स्थानिक विभागातील रहिवासी आहेत ते घरापासून वंचित आहे. अध्यक्ष महाराज, तुम्हाला विनंती करतो, अभिमन्यू पवार आपल्या जागेवर बसा. सगळ्यांनी आपल्या जागेवर बसा. शासनाने यावरती एक वेगळी विशिष्ट अधिकारी नेमणूक करून त्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून जे 10 ते 15 वर्ष या विभागातील रहिवासी घरापासून वंचित आहे त्यांना पुन्हा पूर्ववत त्या घरामध्ये आणण्यासाठी आपण सहकार्य करावं, असं मी औचित्याच्या मुद्द्यावरनं तुम्हाला या प्रश्नावरती लक्ष वेधतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या बोलण्यामध्ये एक विषय राहिला. विजय वाकोडे हे त्या ठिकाणी दलित समाजाचे मोठे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. या सगळ्या परभणीच्या प्रकरणामध्ये ते एक प्रश्न इथे आला की त्यांचा देखील मृत्यू झाला. खरं म्हणजे ते शांतता प्रस्थापित करत होते, शेवटी लोकांनी ऐकलं नाही म्हणून ते त्या ठिकाणून निघून गेले. त्यांचा याच्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये मोठा रोल होता. दुर्दैवाने त्यानंतर ते संध्याकाळी ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि त्याच्यामध्ये त्यांना 2 वेळा त्यांची एन्जिओप्लास्टी झाली होती. हार्टचा प्रॉब्लेम होता. वय देखील त्यांचं जवळपास 67 वर्ष होतं. पण राजकुमार बडोलेजींनी माझ्या लक्षात आणून दिलं की त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याकरता या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक चांगला कार्यकर्ता आहे आणि म्हणून बडोलेजींनी ती मागणी केली आहे. त्यांना देखील 5 लाख रुपयाची मदत राज्य सरकार देईल. बोला. महेश शिंदेजी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या कोरेगाव मतदारसंघामध्ये खेड म्हणून एक गाव आहे. हे गाव माझ्या मतदारसंघातलं सगळ्यात मोठं गाव आहे. सन्माननीय मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आता जे सभागृहापुढे सांगितलं की काही पोलीस बोगस कशा पद्धतीनं खोट्या पद्धतीनं गुन्हे दाखल करतात, असंच उदाहरण त्या ठिकाणी घडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सहकार नगरमध्ये
आपल्या नागरी सुविधेमधून तिथल्या नागरिकांच्या सुविधेसाठी काँक्रीटच्या रस्त्याची काम त्या ठिकाणी गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेनं मंजूर केलं. त्या ठिकाणी त्याची वर्क ऑर्डर 24 तारखेला फेब्रुवारी 2024 मध्ये त्या ठिकाणी झाली आणि रस्त्याचं काम सुरू झालं. तिथले ग्रामपंचायत सदस्य शामराव कोल्पे आणि तिथले सर्व स्थानिक लोक सुमारे 200 ते 250 लोक हे काम करून घेत होते. परंतु तिथल्या काही बिल्डर लोकांनी किंवा काही बाहेरच्या लोकांनी येऊन हा रस्ता बंद पाडण्याचा प्रयत्न केला. हा रस्ता नियमानुसार होत होता. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून एक दुःखद घटना त्या ठिकाणी घडली आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य आणि तिथल्या 200 लोकांवरती पोलिसांनी कसल्याही पद्धतीचा विचार न करता बोगस गुन्हे दाखल केले. 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल केले. आपण या ठिकाणी डॉक्टरांचा अहवाल माझ्याकडे आहे. या अहवालामध्ये डॉक्टरांनी सिंपल इंजुरी किंवा काही ठिकाणी जखमा झालेल्या नाही अशा पद्धतीचा अहवाल दिलाय. मी आपणा सर्वांना अवगत करू इच्छितो की कारण नसताना सामान्य नागरिकांना गेले 15 दिवस तुरुंगामध्ये पोलीस कोठडीमध्ये डांबण्यामध्ये आलेला आहे आणि यामध्ये मानवी हक्कांची पायमल्ली झालेली आहे. अशा पद्धतीनं जर आज लोकप्रतिनिधींना जर पोलीस या ठिकाणी जर ट्रीटमेंट देणार असतील, वागणूक देणार असतील तर ही गंभीर गोष्ट आहे. शासनानं याची चौकशी करावी असं या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपल्या सर्वांना विनंती करतोय. शंकर मांडेकर. अध्यक्ष महोदय, माझ्या भोर राजगड मुळशी येथील भोर तालुक्यातील उतरोली आणि वडगाव या 2 गावांमध्ये एमआयडीचे शिक्के पडलेले आहेत आणि गेली अनेक वर्षे या भागातील लोकांची मागणी आहे त्या ठिकाणी एमआयडीसी झाली पाहिजे. आणि हा सर्व शेती भाग आहे. त्यामध्ये जी मुलं शिक्षण घेतात त्यांना नोकरी व्यवसायानिमित्त पुणे शहर किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लांब 80-90 किलोमीटर जावं लागतं. मग एमआयडीसी जर त्या ठिकाणी झाली तर खऱ्या अर्थाने त्या लोकांच्या मुलांना एक संधी मिळेल. त्याचप्रमाणे माझी तुम्हाला विनंती आहे, त्या ठिकाणची जागा संपादित केलेली आहे, त्यावर शिक्के पडलेले आहेत, परंतु 92 पासून त्या ठिकाणी कुठली पुढची प्रक्रिया झालेली नाही. तर आपण त्यात लक्ष घालून तो प्रश्न मार्गी लावावा. त्याचप्रमाणे मुळशी या ठिकाणी मान हिंजवडी एमआयडीसी आहे, परंतु त्या ठिकाणी 1,500 एकर क्षेत्र हे गेली 20-22 वर्षे शिक्के आहेत, परंतु त्या ठिकाणी कुठलीही कारवाई झाली नाही. तसेच पडू नये, लोकांना कुठलंही काम करता येत नाही. शिक्के असल्यामुळं कुठलीही काम योजना त्या ठिकाणी करायचं म्हणलं तर काम होत नाही. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ते शिक्के आहेत ते काढावे. आणि मान हिंजवडी या ठिकाणी PMRDने एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला, तो म्हणजे TP स्कीमचा, परंतु गेली 8-10 वर्ष आले त्या ठिकाणी ती प्रोसेस पूर्ण थांबलेली आहे. लोकांना त्या ठिकाणी काहीच करता येत नाहीये. मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आपण त्याचे अध्यक्ष आहात, आपणास विनंती आहे, खरं तर आपल्याच मार्गदर्शनाखाली ते माळुंगे TP स्कीम अस्तित्वात आली, परंतु 8-10 वर्ष आले तेव्हा कुठलीही कारवाई झाली नाहीये. तेव्हा आपण त्याचा विचार करावा आणि त्या ठिकाणी तो प्रश्न मार्गी लावावा. त्याचप्रमाणे आपण ग्रामीण भागामध्ये राहणारे कार्यकर्ते आहोत. त्या ठिकाणी एसटीची खूप मोठी समस्या आहेत. एसटीच्या गाड्या कमी आहेत, ज्या आहेत त्या नादुरुस्त असतात, रस्ते खराब आहेत, त्यामुळे एसटी ज्या बंद पडतात आणि त्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी त्याचा हा त्रास सहन करावा लागतो. एसटी वेळेत न आल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. त्याचप्रमाणे माझ्या धरण भागातले काही लोकांचे प्रश्न आहेत. धरणाची कामं झाल्यात, परंतु धरणांचे 50-50 वर्ष आल्यात तरी त्यांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. त्यामध्ये आपण सर्व लक्ष घालून ते प्रश्न मार्गी लावत अशी या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार. श्री उमेश उर्फ चंदू यावलकर. अध्यक्ष महोदय, मी माझा मतदारसंघ मोर्शी मतदारसंघ आहे अमरावती जिल्ह्यातील आणि माझा मोर्शी मतदारसंघ संत्रा उत्पादकांचा मतदारसंघ आहे. जवळपास 41,000 हेक्टर जमीन संत्रा लागवडीखाली आहे
अमरावती जिल्ह्यामध्ये जे 80,000 हेक्टर क्षेत्र आहे त्यापैकी अर्धी जमीन ही माझ्या मतदारसंघातली संत्रा उत्पादनाखाली आहे. अध्यक्ष महोदय, आज तारखेला संत्रा उत्पादकांचे अतिशय हाल होत आहे. 12 ते 15 रुपये सरासरी दर सुद्धा किलोला संत्रा उत्पादकांना मिळत नाही. आणि यापूर्वी बऱ्याच वेळा संत्र्यावर चर्चा झाल्या, संत्र्यासाठी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न झाले, परंतु प्रकल्प नसल्यामुळं संत्र्यावर प्रक्रिया करणारे अतिशय हाल संत्रा उत्पादकाचे हे दरवर्षी होत आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपणास सभागृह आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की संत्र्यावर आधारित प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये, आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये तयार झाले पाहिजे. आज तारखेला एकही प्रकल्प संत्र्यावर प्रक्रिया करणारा आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, माझी अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणाठुणी येते, तालुका मोर्शी या ठिकाणी 2018 मध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मेक इन इंडिया अंतर्गत जैन इरिगेशन व कोका कोला यांचा संयुक्त उपक्रम ला मान्यता दिली होती. MOU सुद्धा झाला होता, परंतु हा 600 कोटी रुपयाचा प्रकल्प होता. 500-600 तरुणांना काम मिळणार होतं, परंतु काही छोट्या मोठ्या कारणानं हा प्रकल्प रखडलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांच्या दालनामध्ये एक बैठक आयोजित करून जे काही छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या दूर करून हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे, यासाठी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. धन्यवाद. श्री श्याम खोडे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यातील आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या शासनाच्या इतर विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना शासनाने एक स्तर वेतनश्रेणी लागू केलेली आहे. परंतु राज्यातील नगर परिषद, नगरपंचायतीमधील आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गट क व गट ड कर्मचाऱ्यांना एक स्तर वेतनश्रेणी लागू केलेली नाही. कर्मचारी संघटनेमार्फत आजपर्यंत सातत्याने पाठपुरावे केल्यानंतर शासन स्तरावर आजपर्यंत निर्णय झालेला नाही. तरी शासन याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन राज्यातील आदिवासी व नक्षलग्रस्त भागात गट क व गट ड कर्मचाऱ्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन एक स्तर वेतनश्रेणी लागू करण्याबाबत शासनाने तातडीने कारवाई करावी व त्यांना न्याय द्यावा. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्री वरुण सरदेसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय वसाहत येते. त्या शासकीय वसाहतीमध्ये सध्या हायकोर्टाचं कन्स्ट्रक्शन सुरू होणार आहे म्हणून क्लास 2 आणि क्लास 3च्या अधिकाऱ्यांना लगेच निष्कासित करण्याच्या नोटिसेस येत आहेत. अनेक अधिकारी हे आता आपल्या सोबतच नागपूरला अधिवेशनामध्ये आपल्याला संपूर्ण सहकार्य करत आहेत, आपल्या सोबत आहेत. मी आधी मुख्यमंत्री महोदयांना भेटून देखील विनंती केलेली आहे. माझी विनंती आहे की त्यांना आता ज्या नोटिसेस दिलेल्या आहेत त्या लगेच 3 आणि 4 दिवसात घरं रिकामी करा अशा आहेत, त्याची मुदतवाढ त्यांना द्यावी. त्याच सोबत त्यांना आता घरं खाली करत असताना त्यांना क्लास 4च्या खोल्यांमध्ये शिफ्टिंग देत आहेत. क्लास 4च्या खोल्या या कंपॅरेटिव्हली छोट्या आहेत. क्लास 2 आणि क्लास 3च्या अधिकाऱ्यांचं सामान सुद्धा त्या क्लास 4च्या खोल्यांमध्ये मावत नाही. पण म्हणून हायकोर्टचं कन्स्ट्रक्शन जिकडे होतंय तो भाग सोडून माझी अशी माहिती आहे की 210 सदनिका या रिकाम्या आहेत. त्यामुळे माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की क्लास 2 आणि क्लास 3च्या कर्मचाऱ्यांना त्या रिकाम्या 210 खोल्यांमध्ये स्थलांतरित करावे. धन्यवाद. श्री अनिल मांगुकर. श्री अनिल शंकरराव मांगुळकर. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमच्या इथं प्रधानमंत्री पीक विमा योजना सन 23-24 मध्ये विमा कंपनीने अत्यंत अनियमितता केली आहे. त्यांना जिल्हाधिकारी, आयुक्त साहेब, कृषी प्रधान सचिव यांनी आदेश देऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पूर्णपणे पीक विमा दिला नाही. त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल केले. त्यांच्यावर पोलीस कारवाई अद्याप झाली नाही. त्यांना 300 कोटीचे पीक विमा दिले म्हणून सांगितलं आहे, पण अद्यापपर्यंत त्यांची यादी सुद्धा कृषी विभागाला उपलब्ध करून दिली नाही. ते देण्याचे निर्देश देण्यात यावे. त्याच अनुषंगाने माझ्या मतदारसंघामध्ये 302 कोटी रुपयांची अमृत योजना पाणीपुरवठ्याला मंजुरी दिली.
ती योजना 3 वर्षात पूर्ण होणार होती, पण अद्याप 9 वर्ष झाली पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचू शकली नाही. या धरणाला 8 रोज नियमित पाणी पुरवठा होणार म्हणून सांगितलं, पण 8 ते 15 दिवस पाणी पुरवठा होत नाही. या कामामध्ये अत्यंत अनियमितता झाली असून या कॉन्ट्रॅक्टरावर कारवाई करावी आणि त्यांना काळ्या यादीत टाकावे. यांना अनुसरून यवतमाळ शहरामध्ये जुगार, मटका, गांजा, अफीम, श्री साजिद ड्रग्ज, पठाण. तस्करी, भूमाफिया यासारखे प्रकार चालू असून 1 मिनिट अर्धा सेकंद त्यातून दिवसाढवळ्या निष्पाप लोकांचे बळी जात आहे. आणि अवैध धंदे वसुलीसाठी या विभागामध्ये एक राळेगावमध्ये कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी श्री अविनाश ढोणे हा वसुलीसाठी यवतमाळमध्ये दाखल झाला असून याला त्वरित निलंबित करावे. अशा प्रकारचे कारवाईचे निर्देश आपण द्यावे हे आपणास विनंती करतो. धन्यवाद. साजिद पठाण. श्री रोहित पवार. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये माझ्या कर्जत जामखेड या मतदारसंघातील सुमारे 6,500हून अधिक सभासद असून त्यांचे सुमारे 90 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत आणि पूर्ण बँकेमध्ये आपण बघितलं तर 2700 कोटीपेक्षा जास्त निधी डिपॉझिटच्या माध्यमातून व तसंच लाखो लोकांचा हा विषय अध्यक्ष महोदय आहे. परंतु या संस्थेमध्ये हे पैसे इतर ठिकाणी वळवण्याने सर्वसामान्य खातेदारांना आपलेच हक्काचे पैसे मिळत नसल्याने हे अडचणीत आले आहेत. हे सर्व खातेदार शेतकरी, कामगार व सामान्य कुटुंबातील आहेत. त्यामुळे सामान्य ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या या आणि अशा इतरी संस्थेची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. त्यांची मालमत्ता विकून या सर्व ठेवीदारांना त्यांचा पैसा लवकरात लवकर देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या विषयासाठी गव्हर्नर साहेबांशी माझी भेट झाली, चर्चा झाली. तसंच RBIचे गव्हर्नर साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं पत्र दिलेलं आहे. मी सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून या बाबतीत लक्ष द्यावं आणि माझ्या मतदारसंघाबरोबरच या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये असणारे सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय अध्यक्ष महोदय मिळावा. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती राज्यभर साजरा करण्याबाबत हे वर्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती वर्ष म्हणून आपण साजरे करत आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जीवन हे समाजासाठी समर्पित होते. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन व्यतीत केले आहे. शासनाने यावर्षी 300वी जयंती मोठ्या प्रमाणात राज्यभर साजरी करावी. त्याचबरोबर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्याचे चित्रण करणारे संग्रहालय जे चोंडीमध्ये आता बांधले जात आहे त्याला अधिकचा निधी देऊन ते मोठ्या प्रमाणात करण्यात यावे अशी शासनाला विनंती करतो. तसंच चोंडीमध्ये असणारं जे काही आतापर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काही डागडुजी करण्याची जरूरत आहे आणि मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये निधी सरकारने द्यावा अशी विनंती करतो. श्री मिहीर कोटेचा. अध्यक्ष महोदय, गेल्या हिवाळी अधिवेशनात येथेच नागपूरमध्ये मी लक्षवेधी मांडली होती की कशा प्रकारे स्वतःचा मूळ अल्पसंख्याक मतदारांना खुश करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी असताना कौशल्य विकास केंद्रचा रिझर्वेशन बदली करून मुंबईच्या भायखळा माझगाव विभागात उर्दू लर्निंग सेंटर उभारण्याचं काम यांनी सुरू केलं होतं. अध्यक्ष महोदय, त्या विभागात 7 महानगरपालिकेची शाळेत उर्दूची शिकवण भेटते. 10 ते 20% फक्त उपस्थिती असते. त्या विभागाचे युवकांना कौशल्य विकास भेटणं गरजेचं आहे. कारण कोणतीही जाती धर्म असो, कौशल्य विकास झाल्यावरती त्यांना रोजगार भेटणार. आणि आपल्या मार्फत आश्वासन देण्यात आलं होतं
की या विषयावरती तत्कालीन निर्णय घेण्यात येणार, पण अध्यक्ष महोदय अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाही. माझी आपल्याद्वारे मागणी आहे शासनाकडे की हे अल्पसंख्याकांना खुश करण्यासाठी ज्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी उर्दू लर्निंग सेंटर उभारण्याचं काम केलं होतं त्याला रद्द करण्यात यावे आणि तिकडच्या स्थानिक युवकांसाठी कौशल्य विकास केंद्र हे उभारण्यात यावं. श्री नरेंद्र भोंडेकर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी शासनाचं लक्ष वेधतो आणि धन्यवाद आपण संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये गोसेखुर्द हा जलाशय आहे. मागील 40 वर्षापासून या प्रकल्पामध्ये अनेक अध्यक्ष महोदय पूर्णतः आणि अंशतः बाधित लोक आहेत. अध्यक्ष महोदय पूर्णतः बाधित मध्ये जवळपास 34 गाव आहेत आणि ह्या 34 गावामध्ये अनेक नागरी सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे अनेक आंदोलन होतात. अध्यक्ष महोदय, आणि काही 32 गाव हे अंशतः बाधित आहेत. आणि कालच ह्या अंशतः बाधित लोकांनी एक सुरवडी गावामध्ये अध्यक्ष महोदय जल समाधीचा एक मोठा आंदोलन घेतलं. अध्यक्ष महोदय, यांचं म्हणणं होतं की मागच्या वर्षी जलसंपदा मंत्री आणि आता तत्कालीन जे मुख्यमंत्री साहेब आहेत फडणवीस साहेब यांनी त्यांना शब्द दिलं होतं की मीटिंग घेऊन तो प्रश्न मार्गी लावू. माझी शासनाला आपल्या वतीने विनंती आहे अध्यक्ष महोदय की ह्या अंशतः आणि पूर्णतः जे गाव आहेत त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासना स्तरावरती एक मीटिंग बोलवावी. आणि दुसरं अध्यक्ष महोदय की ह्यामध्ये जे धरणग्रस्त प्रमाणपत्र आहेत अध्यक्ष महोदय, ते प्रमाणपत्र नोकरीसाठी त्या ते तरुण मुलांना कामात येत असतं अध्यक्ष महोदय. परंतु झालं असं की कुठली तरी 290चं पॅकेज आलं आणि ते सगळेचे सगळे प्रमाणपत्र रद्द केले. आज ते तरुण मुलांमध्ये मोठं शासनाप्रती नाराजीचं असंतोषाचं वातावरण निर्माण आहे अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की या सगळेचे सगळे जे 3-3.5 हजार प्रमाणपत्र धारक आहेत, जसं राज्यामध्ये इतर ठिकाणी आपण त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतो, त्या सुद्धा सगळ्या मुलांना समाविष्ट करून घ्यायचं अध्यक्ष महोदय. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय की ह्या अंशतः आणि पूर्णतः जे बाधित कुटुंब आहेत अध्यक्ष महोदय यांच्या वाढीव कुटुंबाचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शासन सकारात्मक आहे, मुख्यमंत्री सकारात्मक आहे, उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत अध्यक्ष महोदय. कारण हा प्रकल्प 372 कोटीच्या आज 25,000 कोटीवर गेला अध्यक्ष महोदय. आणि इथे जे वाढीव कुटुंब आहेत भंडारा आणि नागपूरच्या दोन्ही जिल्ह्याचे आहेत अध्यक्ष म्हणजे जवळपास 7,000 कुटुंब यांना जर न्याय दिला अध्यक्ष महोदय त्यांचा सुद्धा मोठे कारण त्यांचं घर गेलं, शेती गेली आणि त्यांच्या जे आता आर्थिक परिस्थिती जे हालाकीची झालेली आहे अध्यक्ष महोदय यांना न्याय देण्याचं काम शासन करेल असं मी आपल्या वतीने विनंती करतोय आणि धन्यवाद आपण मला संधी दिल्याबद्दल. श्री मनोज कायंदे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत निकडीच्या अशा मुद्द्यावर औचित्याच्या या मुद्द्यावर मी सभागृहाचे लक्ष वेधू इच्छितो. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या माहेरघर असलेला आमचा मतदारसंघ मातृतीर्थ सिंदखेड राजा हे तालुक्याचे ठिकाण आहे. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, लोणार आणि चिखली असे 4 तालुके मिळून हा मतदारसंघ आहे. देऊळगाव राजा, लोणार आणि मेहकर या 3 तालुक्यां मिळून एकच बस आगार या ठिकाणी असल्यामुळं अत्यंत हालाकीची परिस्थिती बसेसची त्या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, महिला भगिनी असतील, वृद्ध असतील, या सर्व मंडळींना फार त्रास बसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज रोजी होतोय. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतोय. शासनाने महिलांसाठी 50% सवलत देऊन आणि वृद्धांसाठी 75% सवलत देऊन अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. 1 मिनिट अध्यक्ष महोदय, महत्वाचा मुद्दा आहे. याबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील नवीन 56 बसेसच्या मागणीचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडे सादर केलेला आहे. तसेच 2019च्या तुलनेत आज रोजी 100 बसेस बुलढाणा जिल्ह्याकरिता कमी झालेल्या आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 100 बसेस देण्यात याव्यात. मानव विकास अंतर्गत 10 वर्षापूर्वी 49 बसेस बुलढाणा जिल्ह्याला देण्यात आल्या होत्या, परंतु आज रोजी त्या संपूर्ण खिळखिळ्या झाल्या आहेत. त्यांची फार दुरावस्था त्या बसेसची झालेली आहे. अध्यक्ष महोदय,
नवीन 50 बसेस मानव विकासच्या फार अत्यंत आवश्यक असल्याने, कारण विद्यार्थिनींना आज रोजी शिक्षणाची सवलत मिळावी त्यासाठी बसेसची फार आवश्यकता या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय कृपया श्रीमती करून रंजनाताई याची 1 मिनिट अध्यक्ष महोदय, जाधव. फक्त 1 मिनिट. देवळगाव राजा आणि सिंदखेड राजाला बस आगाराचा प्रस्ताव त्या ठिकाणी गेलेला आहे, तर कृपया करून या सभागृहात माझी विनंती की तो बस आगार लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा आणि या प्रवासांची एक हेळसांड जी होते ती कुठेतरी थांबली जाईल यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करावे अशी मी विनंती या सभागृहाला करतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. श्रीमती रंजनाताई जाधव. श्री चरण सिंग ठाकूर. अध्यक्ष महोदय, संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे. माझ्या काटोल निर्वाचन क्षेत्रातील काटोल व नरखेड भागातील MIDCच्या क्षेत्रामध्ये उद्योगासाठी जमीन अधिग्रहित केलेली होती. 1982 मध्ये 300 एकर जमीन अधिग्रहित केली, परंतु त्या ठिकाणी उद्योग न लावता त्या ठिकाणी सोलरचा प्लांट त्या ठिकाणी उभा केलेला असल्यामुळे बेरोजगार युवकांना त्या ठिकाणी संधी मिळालेली नाही आहे. तो सोलरचा प्लांट त्या ठिकाणी लवकरात लवकर हटवण्यात यावा. त्याच पद्धतीने 2018 मध्ये पुन्हा 400 एकर जी जमीन त्या ठिकाणी अधिग्रहित केलेली आहे, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा पुरवून त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उद्योग उभारण्याकरता त्या ठिकाणी शासनाने पुढाकार घ्यावा व त्या भागातील बेरोजगार युवकांना त्या ठिकाणी नरखेड व काटोल भागातील दोन्ही MIDC मध्ये उद्योग उभारून संधी देण्यात यावी. महोदय, शेतकरी अडचणीमध्ये आहे. शेताला त्या ठिकाणी शेतीमालाला भाव मिळत नाही आणि जंगली जनावरांचा माझ्या भागामध्ये खूप मोठा त्रास आहे. म्हणून रोही आणि डुकरांना मारण्याची एकतर संधी द्यावी, त्या ठिकाणी परवानगी द्यावी शेतकऱ्यांना, किंवा त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून आपण वीज पंप त्या ठिकाणी देण्याची जी योजना आणलेली आहे त्याच पद्धतीने सोलर कुंपण योजना त्या ठिकाणी शेतकऱ्यांकरता आणली तर मोठा आधार त्या ठिकाणी मिळणार आहे. महोदय, एक विनंती माझी आहे. भोयर पवार समाज मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये 20 लाख लोकसंख्या असलेला समाज त्या ठिकाणी आहे. या अनेक महामंडळ आपण स्थापन केलेले आहे सरकारने. त्याच पद्धतीने चक्रवर्ती राजाभोज महामंडळ स्थापन करून भोयर पवार समाजाच्या युवकांना त्या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून द्यावी, ही शासनाला माझी विनंती आहे. श्री तानाजी मुटकुळे. तानाजी. अध्यक्ष महोदय, माझ्या हिंगोली विधानसभेत हिंगोली शहरात मध्यभागावर 48 एकरावर जलेश्वर नावाचा तलाव आहे. त्या तलावाच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या तलावाच्या काठाने गेल्या 30 वर्षापासून 200 लोक वास्तव्य करून राहत होते, कच्चे घर बांधून राहत होते. त्यांना अतिक्रमण काढून घेऊन त्यांना बेघर करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. म्हणून माझी विनंती आहे की लोकांना बेघर करण्याचा हक्क कुणालाही नाही. त्या लोकांना नवीन घरं बांधून देऊन त्यांना म्हाडा योजनेच्या अंतर्गत किंवा अन्य योजनेच्या अंतर्गत जमीन व घरं देण्याचं काम आपल्या मार्फत आपण शासनाला निर्देश द्यावे ही विनंती. त्याचबरोबर 2017 साली मी एक लक्षवेधी लावली होती. बळसून तालुका हिंगोली येथे 28 एकर जमीन हिंगोली शहराच्या लगून आहे. ती गायरान जमीन आहे. ती जमीन मातंग समाजाच्या लोकांना शासनाने दिली होती, पण खोटे कागदपत्र तयार करून ती जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेच्या लक्षवेधीला उत्तर त्यावेळेच्या महसूल मंत्र्यांनी दिलं होतं की आम्ही 3 महिन्याच्या आत ही जमीन शासनाला देऊ, शासन जमा करू, पण अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आपण शासनाला माझी विनंती आहे की त्वरित ती जमीन शासनानं आपल्या ताब्यात घ्यावी. श्रीमती रंजनाताई जाधव. औचित्याचा मुद्दा उपस्थित करणे. माननीय अध्यक्ष महोदय, खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार
औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार